हाय बाळांनो, मी प्राध्यापक मनोज बोंदर, जिजाऊ क्लासेस उस्मानाबाद. मी माझ्या एन्जॉय फिजिक्स विथ मनोज बोंदर या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. तर बाळांनो, लास्ट लेक्चरला इलेक्ट्रिक पोटेन्शियल अँड पोटेन्शियल एनर्जी हा आपण एक छोटासा इंटरेस्टिंग पॉइंट स्टडी केला. इलेक्ट्रिक पोटेन्शियल म्हणजे नेमकं काय आहे आणि पोटेन्शियल एनर्जी या दोघांमधला आपण डिफरन्सही पाहिला. पण ज्यावेळेस हे लेक्चर काल आपण म्हणजे परवा आपण ज्यावेळेस हे अपलोड केल्यानंतर बऱ्याच लोकांचा जो फीडबॅक होता त्याच्यामध्ये आपल्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात आल्या की आणखी थोडासा वेळ याला द्यायला हवा. ज्या आपण खूप छोट्या छोट्या गोष्टी बोललो, फॉर एक्झाम्पल याचं युनिट कसं असेल, डायमेन्शन्स कशा असतील, त्याचबरोबर आणखी आपल्याला याच्यामध्ये काही पॉईंट्स ऍड करायचे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण काय घेणार आहोत, तर थोडाही वेळ न घालवता लगेच आपण आपल्या लेक्चरची सुरुवात करणार आहोत. तर बघा, आजच्या या 20 ते 25 मिनिटाच्या लेक्चरमध्ये आपल्याला एक्झॅक्टली काय कव्हर करायचं हे आपण अगोदर बघूया. तर पहिला जो पॉइंट असेल तो आपल्याला इलेक्ट्रिकल पोटेन्शियल ओल्ड ही कन्सेप्ट बघायची काय असणार आहे. त्याच्यानंतर दुसरा पॉइंट असणार आपला इलेक्ट्रॉन ओल्ड, हा दुसरा पॉइंट असेल. त्याच्यानंतर झिरो पोटेन्शियल हा आपला तिसरा पॉइंट असणार आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला हे 3 पॉइंट कव्हर करायचे आहेत. तर बघा, आता आपण एक छोटंसं काम करणार आहोत. ते म्हणजे लास्ट लेक्चरमध्ये आपण पाहिलं होतं ओल्ड. मी परत रिपीट करतो. त्याचं कारण असं आहे की लास्ट लेक्चरमध्ये आपण ओल्ड रिलेटेड काय स्टडी केलं आणि त्याच्यानंतर आजच्या लेक्चरमध्ये आपण त्याच्यामध्ये एक्स्ट्रा असं काय ऍड करणार आहोत, ह्या 2 गोष्टी आपण समजून घेऊया. बघा, लास्ट लेक्चरमध्ये इलेक्ट्रिकल पोटेन्शियल आणि हे आपण कशामध्ये मेजर करतो म्हणून सांगितलं होतं, तर हे ओल्ड मध्ये. आणि जर लास्ट लेक्चर म्हणजे परवाचं लेक्चर जर तुम्ही पाहिलं असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल, तिथं तुम्हाला एक कन्सेप्च्युअल फॉर्म्युला सांगितला होता आपण, तो म्हणजे वर्क डन पर युनिट चार्ज क्यू. आणि लास्ट लेक्चर मध्ये आपण इथंच थांबलो होतो, तुम्हाला तेही सांगितलं होतं याच्या डायमेन्शन्स वगैरे किती सोपं आहे ते तुमच्या लक्षात आलं असेल. मग आज आपल्याला नेमकं काय करायचंय, तर बघा, हे सगळं आपण लास्ट लेक्चर मध्ये पाहिलं. पण वन ओल्ड म्हटल्याबरोबर कन्सेप्च्युअली नेमकं काय, मॅथमॅटिकली बऱ्याच मुलाचे आन्सर्स मला आले. बऱ्याच लोकांनी मला हे समजावून सांगायचा प्रयत्न केला, सर 1 ओल्ड म्हणजेच 1 ओल्ड इज इक्वल टू 1 जूल एवढं वर्क असेल आणि हे वर्क तुम्ही 1 कुलॉम्ब एवढ्या चार्जवरती केलेलं असेल. ओके, मॅथमॅटिकली जर बघायचं म्हटलं तर ही 100% तुमचा आन्सर क्लिअर आहे. पण कन्सेप्च्युअली मला असं जाणवलं की थोडासा कुठेतरी अंडरस्टँडिंग मध्ये थोडासा प्रॉब्लेम मला जाणवला. त्याच्यासाठी आपण हा पुढचं काम करणार आहोत. थोडासा वेळ घेतोय आपण याच्यासाठी. बघा, काय करणार आहोत आपण, 1 ओल्ड. थोडंसं नीट लक्ष असावं, कारण नोट्स मध्ये तुम्हाला म्हणजे ज्यावेळेस नंतर मी तुमच्या नोट्स बघेल, मी क्लासच्या मुलांना बोलतोय, तर मला ते क्लिअर दिसलं पाहिजे. बघा, आता 1 ओल्ड कसं असेल कन्सेप्च्युअली, लास्ट लेक्चरचा आपण रेफरन्स घेऊया आणि त्याच्या मदतीने हे शिकूया. बघा, आता आपला हा पॉइंट चार्ज आहे क्यू, मी याला सोर्स चार्ज म्हणेन. ऑब्विसली हा जर पॉइंट चार्ज असेल तर याला आपण असं समजूया, हा जो स्पेस आहे याच्यामध्ये या चार्जचा इन्फ्लुएन्स आहे, त्याचा प्रभाव दिसतो आपल्याला. आणि मग इथून ऑब्विसली हे जे डिस्टन्स आहे याला मी एक्स पॉइंट म्हणतो, हा एक्स पॉइंट आणि हे जे डिस्टन्स आहे मला असं दाखवायचं की तो एक्स पॉइंट आणि हा क्यू चार्ज हे डिस्टन्स आहे इनफायनाइट. किती, परत रिपीट करतो, ते डिस्टन्स आहे इनफायनाइट. आता हे इनफायनाइट जे डिस्टन्स आहे त्याच्यामुळे हा जो पॉइंट आहे पी, ऑब्विसली लास्ट थेरी ज्याच्यामध्ये आपण पाहिलं, मी जर म्हटलं इलेक्ट्रिक पोटेन्शियल ऍट पॉइंट एक्स जर म्हटलं तर तुम्ही मला सांगणार आहात 0 आहे. मग आता 1 वोल्ट समजून सांगण्यासाठी मी काय करतोय बघा, तर इथं या ठिकाणी हा पॉइंट पी घेतोय, परत रिपीट करतो, हा पॉइंट पी आहे. आता काय करणार आहे मी, एक टेस्ट चार्ज 1 कुलॉम्ब किंवा तुम्ही त्याला युनिट पॉझिटिव्ह चार्ज म्हटलं तरी चालेल, हा युनिट पॉझिटिव्ह चार्ज 1 कुलॉम्ब मी इथं ठेवणार आहे. कुठे ठेवलाय तो, इन्फिनिटीला. कुठे ठेवलाय, इन्फिनिटीला. ऑब्विसली म्हणजे दॅट चार्ज इज लोकेटेड at the distance
डिस्टन्स, इन्फायनाइट डिस्टन्स फ्रॉम दिस सोर्स चार्ज, आणि तो जो पॉइंट आहे त्याला मी म्हटलेलं आहे की x. आता मी काय करणार आहे बघा, विथ द हेल्प ऑफ अ क्लासिकल मेकॅनिक्स थिअरी काय बघायचं आपल्याला, हा पॉइंट आहे. आता या ठिकाणी मी चार्ज ठेवलाय, तो चार्ज Q किती आहे 1 कूलम आहे. मी काय करणार आहे त्याला, आता हा चार्ज मी घेऊन जातोय कुठे घेऊन जातोय, तर या P पॉइंट कडे घेऊन जातोय. रिपीट बोलतो, कुठे घेऊन जातोय, P कडे घेऊन जातोय. मला घेऊन जात असताना किंवा घेऊन जाण्यासाठी काय करावं लागेल, ऑब्विसली मला या चार्ज वरती काय करावं लागेल, ऑब्विसली वर्क करावं लागेल. मग मी तो चार्ज इकडे या सोर्स चार्ज कडे घेऊन जात असताना हा सोर्स चार्ज मला काय करणार आहे, अपोज करणार आहे. तो या पॉझिटिव्ह चार्जला या बाजूला पुश करणार आहे. दॅट मीन्स आय हॅव टू डू वर्क अगेन्स्ट दिस इलेक्ट्रोस्टॅटिक्स फोर्स. हे क्लिअर असलं पाहिजे. म्हणजे मला काम करायचंय, मला वर्क करायचंय, पण कुणाच्या विरोधात करायचं, याच्या. मग मी तो चार्ज इकडे घेऊन आलो. किती चार्ज घेऊन आलो, 1 कूलम. हा 1 कूलम चार्ज इकडे घेऊन आलो, आणि त्या केस मध्ये जर मला हे वर्क 1 जूल एवढे करावं लागलं असेल, 1 जूल एवढं वर्क म्हणजे इन्फिनिटीचा चार्ज P पॉइंटला आणण्यासाठी जर मला वर्क 1 जूल एवढं करावं लागलं, तर याचा अर्थ या ठिकाणी दॅट मीन्स पोटेन्शियल ऍट पॉइंट P हे 1 व्होल्ट असेल. रिपीट करतो, याचा अर्थ या ठिकाणी पोटेन्शियल, इलेक्ट्रिक पोटेन्शियल किती असणार आहे, 1 व्होल्ट. आता हे कन्सेप्च्युअली कळालं असेल. मॅथमॅटिकली आता कसं सांगितलं होतं, V इज इक्वल टू वर्क डन किती झालं, 1 जूल. कोणावरती, एका युनिट पॉझिटिव्ह चार्ज वरती. तर मला असं वाटतं मॅथमॅटिकली ऍज वेल ऍज कन्सेप्च्युअली दोन्हीच्या दोन्ही पद्धतीने तुमची 1 व्होल्ट ही जी कन्सेप्ट आहे ही क्लिअर झाली असेल, मला असं वाटतं. ओके, तर आता हा पॉइंट आपण याच ठिकाणी थांबूया. त्याच्यानंतर जर हा 1 व्होल्ट तुमचा क्लिअर झाला असेल तर लगेच आपण इलेक्ट्रॉन व्होल्ट कन्सेप्ट बघणार आहोत. बघा आता व्होल्ट म्हटल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल 1 जूल पर 1 कूलम. युनिट काय असेल, जूल पर कूलम. डायमेन्शन्स कशा घ्यायच्या कळालं असेल लगेच. वर्क आहे, वर्क आणि चार्ज हे आपल्याला काय करायचे आहे, त्याच्या फंडामेंटल क्वांटिटी मध्ये कन्वर्ट करायचे आहे. असो, एवढा बेसिक, एवढे सोपं नको, वेळ नको घालवायचा. असो, हे तुम्हाला कळालं असेल. तर आता आपण हा पॉइंट आपला क्लिअर झालेला आहे. आपण आता इलेक्ट्रॉन व्होल्ट हा एक छोटासा पॉइंट बघूया. बघा आता इलेक्ट्रॉन व्होल्ट खूप सोपं आहे, पण व्होल्ट आणि इलेक्ट्रॉन आणि त्याचबरोबर हे झाल्यानंतर आपल्याला दोन्हीमध्ये कंपॅरिझन करायचे. तर बघा बघा, एक मिनिट, कळालं असेल. तर आता इलेक्ट्रॉन व्होल्ट बी हा पॉइंट स्टडी बघा, इलेक्ट्रॉन व्होल्ट. 2 मिनिटांपूर्वी आपण व्होल्ट म्हणजेच 1 जूल पर 1 कूलम चा स्टडी केलेला आहे. आता आपल्याला बघायचं इलेक्ट्रॉन व्होल्ट म्हणजे काय. बघा आता इलेक्ट्रॉन व्होल्ट स्टार्ट करण्याच्या अगोदर आपण दोन्हीमध्ये व्होल्ट मध्ये आणि इलेक्ट्रॉन व्होल्ट मध्ये कंपॅरिझन करूया, म्हणजे डिफरन्स क्लिअर करूया. बघा व्होल्टेज हे काय आहे, तर हे इलेक्ट्रिक पोटेन्शियल आहे. लक्ष द्या, व्होल्ट काय आहे, इलेक्ट्रिक पोटेन्शियल आहे, पोटेन्शियल डिफरन्स म्हणा. ओके, तर इलेक्ट्रॉन व्होल्ट काय आहे, तर इलेक्ट्रॉन व्होल्ट बाळांनो एनर्जी आहे. क्लिअर होतंय का बघा, हे पोटेन्शियल आहे, इलेक्ट्रिक पोटेन्शियल आहे, तर इथं एनर्जी आहे. काय आहे म्हटलं मी, एनर्जी. क्लिअर होतंय का. मग आता एनर्जी आहे म्हटल्यानंतर मला अगेन कन्सेप्च्युअली तुम्हाला समजून सांगावं लागेल की कशी आहे एनर्जी. आणि हा पॉइंट घेण्यासाठी आपण, मला असं वाटतं कुठेतरी आपण 9वीला किंवा 10वीला जाऊया. तुम्ही 9वीला किंवा 10वीला गेला असाल आणि तुमच्या सायन्सच्या बुकमध्ये स्पेशली फिजिक्स पार्टमध्ये तुम्हाला इलेक्ट्रिक सर्किट कुठेतरी बघायला मिळालं असेल. आपण त्याच अॅनालॉजीने तुम्हाला इलेक्ट्रॉन व्होल्ट हा पॉइंट समजून सांगणार आहोत. त्याचं कारण असं आहे, एकदा समजलं ना की तुम्ही मरेपर्यंत तो लक्षात राहील. बघा आता किती सोपी गोष्ट आहे. समजा आपण एक काम करूया, आपण आपल्याकडे एक बॅटरी घेऊया. जनरली आपल्याकडे जो सेल मिळतो छोटासा तो 1.5 व्होल्टचा असतो. कितीचा, 1.5. तुम्ही दुकानात मार्केटमध्ये जाऊन जो छोटा सेल घेता तो 1.5 व्होल्टचा असतो. पण इथं एक्झाम्पल म्हणून मी 1 व्होल्टचा घेतोय. प्लीज समजून घ्या, किती व्होल्टचा सांगितलं मी तुम्हाला, 1.5चा. पण आपण कितीचा घेणार आहोत, 1चा. कशासाठी, एक एक्झाम्पल घ्यायचंय म्हणून. मग इथे बघा आपल्याकडे, मी थोडीशी डायग्राम बदलतो त्या सेलची.
या पद्धतीने म्हणजे बॅटरीचं स्ट्रक्चर मी सेलसाठी यूज करतोय, कन्फ्युजन नको. याला ऑब्विसली मी पॉझिटिव्ह म्हणणार आहे, ह्याला निगेटिव्ह म्हणणार आहे. मग पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह मी पोटेन्शियल डिफरन्स साठी घेतोय. आणि बघा या पद्धतीने आपण हा समजा किंवा आपण अशा पद्धतीने ड्रॉ करूया. आणि समजा हे क्लोज्ड सर्किट घेऊया, मला फक्त एक सर्किट घ्यायचं होतं. तर बघा आता इथे एक इलेक्ट्रॉन आहे, एकच इलेक्ट्रॉन. मी या केसमध्ये 1 कुलम एवढा चार्ज घेतो, इथं फक्त एक इलेक्ट्रॉन घेतोय. आणि तुम्हाला हे माहिती असायला हवं की एक इलेक्ट्रॉन आणि 1 कुलम याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे, खूप मोठा. आपल्याला माहिती असायला हवं किती मोठा फरक आहे. 1/1.6 × 10⁻⁻19. जर मी तुम्हाला सिंपल लँग्वेज मध्ये जर समजून सांगायचं म्हटलं, सिंपल लँग्वेज मध्ये बघा किती सिंपल होते. जर हा जर भाग आहे, हे डिव्हिजन मी जर केलं, मी ॲक्युरसी पर्यंत जाणार नाही, नियर अबाउट घेणार आहे. मी जर याला या पद्धतीने घेतलं, बघा मी काय करणार आहे. हे इज इक्वल्स टू, मी हे फिजिक्स थोडंसं बाजूला ठेवून मॅथमॅटिक्स कडे जातो. 10⁻⁻1.6 मुद्दाम याला मी असं करतो 10/1.6 × 10⁻18 आणि याला मी काहीतरी समजतो, नियर अबाउट 1 समजतो, आता 1 समजतो काहीतरी. आता आपल्याला माहिती आहे ते आन्सर किती येणार आहे, नियर अबाउट 6 पर्यंत येणार आहे. × 10⁻18. याचा अर्थ जर समजा मी हा 6 घेतला तर याच्या पुढे किती 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 हे मलाही वाचता येत नाही. क्लिअर सर, याला काय म्हणतात हे मलाही लवकर कळत नाही. आणि एवढे मोठे इलेक्ट्रॉन्स, एवढा मोठा चार्ज कुठे ठेवावा लागेल 1 कुलम एवढा चार्ज बनवण्यासाठी. मग लक्षात आलं असेल की हे हा कुलम जे युनिट आहे ते किती मोठे युनिट आहे. ऑब्विसली मग जूल सुद्धा किती मोठं असेल. आणि मग ज्या वेळेस आपण ॲटॉमिक फिजिक्स कडे जातो, ॲटम कडे जातो, त्यावेळेस कुलम असेल, जूल असेल, हे युनिट ना आपल्याला युजफुल नाहीयेत, कारण आपण खूप छोट्या स्केलवरती काम करतो. लक्षात आलं असेल एवढे मोठे इलेक्ट्रॉन्स ठेवावे लागतील कुलमसाठी आणि हे कन्व्हिनियंट नाही आपल्यासाठी. म्हणून आपण काय करतो, एकदम छोटं युनिट घ्यायचं ठरलं आणि त्याला नाव काय दिलं आपण, इलेक्ट्रॉन वोल्ट नाव दिलेलं आहे. हे ॲब्रिव्हेट केलेलं आहे आपण, ॲब्रिव्हेट छोटं स्मॉल फॉर्म कळतो ना तुम्हाला. याला इलेक्ट्रॉन वोल्ट, ओके, ज्याला आपण मराठीत संक्षिप्त असं बोलूया, इलेक्ट्रॉन वोल्ट. बघा आता तर मॅथमॅटिक्स कळालं असेल, आपण काय इलेक्ट्रॉन वोल्ट घेतलं, आपल्याकडे जूल आणि कुलम असताना तेही तुमच्या लक्षात आलं असेल. तर आता कन्सेप्ट किती सुंदर आहे बघा. त्याचं कारण असं आहे, जर आपल्याला कळत असेल तरच मजा आहे. बघा काय सांगतोय. आता निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह इथं पोटेन्शियल डिफरन्स या दोन्हीमध्ये 1 व्होल्ट आहे. म्हटलं किती आहे, 1 व्होल्ट आहे. म्हणजे माझ्याकडे सेल 1.5चा नाही 1चा आहे असं आपण बोललो. ओके, आता माझ्याकडे हा एक इलेक्ट्रॉन आहे. ऑब्विसली हा इलेक्ट्रॉन निगेटिव्ह कडून पॉझिटिव्ह कडे जातो. कन्व्हेन्शनल डायरेक्शन वगैरे नेक्स्ट चॅप्टर मध्ये आपल्याला बघायचे. तर हा इलेक्ट्रॉन जो आहे, म्हणजे इलेक्ट्रॉन जो आहे बाळांनो, हा इलेक्ट्रॉन या पोटेन्शियल डिफरन्स मुळे काय होणार आहे, जो इथं आहे, आपल्याला हे क्लिअर असलं पाहिजे की पोटेन्शियल डिफरन्स ज्या ठिकाणी आहे त्या ड्यू टू दॅट पोटेन्शियल डिफरन्स दॅट चार्ज गेट ऍक्सेलरेटेड. बघा मी रिपीट करतोय, तो त्या पोटेन्शियल डिफरन्स मुळे तो जो चार्ज आहे ना बाळांनो, तो मोशन मध्ये येतो. मग मोशन आलं, चेंज इन वेलोसिटी आली की ऍक्सेलरेशन आहे. म्हणून मी डायरेक्टली काय म्हटलं, ड्यू टू पोटेन्शियल डिफरन्स दॅट चार्ज गेट्स ऍक्सेलरेटेड. आणि मग आपल्याला माहित आहे जेव्हा एखादा ऑब्जेक्ट मोशन मध्ये येतो, ऑब्विसली त्याच्याकडे एनर्जी येते, बरोबर आहे की नाही, त्याच्याकडे एनर्जी येते. मग आता इंटरेस्टिंग गोष्ट आहे, एक इलेक्ट्रॉन वोल्ट म्हणजेच काय, ऑब्विसली एनर्जी आहे. कोणाकडे असणार आहे, तर या इलेक्ट्रॉनकडे असणार आहे. कधी असणार आहे, जेव्हा हा एक इलेक्ट्रॉन ऍक्सेलरेट होतो. कोणामुळे, 1 व्होल्ट एवढ्या पोटेन्शियल डिफरन्सने. हे झाली कन्सेप्च्युअलिटी. म्हणजे 1 व्होल्ट पोटेन्शियल आणि याच्यामुळे जर हा फिरत असेल तर हा फिरत असताना, ऍक्सेलरेट होत असताना या इलेक्ट्रॉनकडे एनर्जी असेल 1 इलेक्ट्रॉन वोल्ट. ओके, 1 इलेक्ट्रॉन वोल्ट. आता हे कन्सेप्च्युअली कळालं असेल तर डबल मला काम करावं लागेल. आता परत तुम्हाला गणिताच्या भाषेत समजून सांगावं लागेल. तर बघा मॅथमॅटिकली आपल्याला हेच समजून सांगायचे. मॅथमॅटिकली हे समजून सांगायचे कशा पद्धतीने असेल बघा. आपल्याला माहिती आहे सिन्स, बघा
V is equals to work done per unit charge. Obviously वर्क अगेन्स्ट होत असल्यामुळे ते कशा कुठल्या फॉर्म मध्ये असेल, ते एनर्जीच्या फॉर्म मध्ये असेल. आणि हा चार्ज अगेन एनर्जीला मी या फॉर्म मध्ये लिहायचं बघा किंवा डायरेक्टली मी जर असं लिहिलं देअरफॉर एनर्जी इज इक्वल्स टू क्यू व्ही असेल. इंटरेस्टिंग, क्यू किती असेल, दॅट इज चार्ज ऑन वन सिंगल इलेक्ट्रॉन, दॅट इज 1.6 into 10 raised to -19 कुलम. हा एक इलेक्ट्रॉनवरचा चार्ज इनटू पोटेन्शियल किती आहे, 1 व्होल्ट आहे. आणि म्हणून 1.6 into 10 raised to -19 जूल एवढी एनर्जी असेल तर त्याला मी काय म्हणणार आहे, तर मी त्याला म्हणणार आहे 1 इलेक्ट्रॉन व्होल्ट. लक्षात आलं असेल, मॅथमॅटिकली कळालं, कन्सेप्च्युअली कळालं असेल तर मला नक्की असं वाटतं कळलं व्होल्ट इलेक्ट्रॉन व्होल्ट या दोन्ही गोष्टी कळायला असतील. आता आपण एक थेरॉटिकल कन्सेप्ट बघणार आहोत. थेरॉटिकल खूप सुंदर आहे, 2 मिनिटांचं काम आहे, लगेच होऊन जाणार आहे. आणि त्याच्यानंतर जर थोडासा वेळ राहायला असं वाटलं तर आपण आणखी एक छोटासा पॉईंट घेऊया. तर बघा तिसरा जो पॉईंट आहे, ओके, तर बघा हा आणखी एक छोटासा पॉईंट आपण कव्हर करणार आहोत, झिरो पोटेन्शियल. बघा मला असं वाटतं बऱ्याच लोकांना ही कन्सेप्ट कळायला 2 मिनिटांचं काम आहे. आपण एक थेरॉटिकल कन्सेप्ट शिकतो. थेरॉटिकल फॉर एक्झाम्पल याच्यामध्ये इथं मी क्लासिकल मेकॅनिक्स कडे जातो, हा एक पॉइंट आहे आणि याची पोझिशन मला असं वाटतं आपण 4थी 5वी मला 5वी पासून काहीतरी आपण ग्राफ पेपर यूज करतो. हा पॉइंट आहे आणि याचं जर लोकेशन मी म्हटलं तुम्हाला एक्स आणि वाय, ग्राफ पेपरवरती एक्स आणि वाय लोकेशन म्हटल्याबरोबर तुम्ही हा पॉइंट बघितल्याबरोबर तुमच्या लक्षात येतं की त्याचं लोकेशन मी विथ रिस्पेक्ट टू काय घेतलेलं असतं, ओरिजिन, रेफरन्स. तुमच्या लगेच लक्षात आलं असेल या ठिकाणी मी हा ओरिजिन कन्सिडर केलेला असतो, ज्याला मी 0 0 असं समजतो. राईट, एक्झॅक्टली बाळांनो आपल्याला याच कन्सेप्टच्या आधारे आपल्याला हा पॉइंट बघायचा आहे. बघा याच्यासाठी आणखी छोटीशी हेल्प घेणार आहे मी. बघा समजा ही आपली पृथ्वी आहे आणि हे आपलं सेंटर आहे पृथ्वीचं. ऑब्वियसली हा आपला सरफेस आहे. आणि मी जर तुम्हाला छोटासा क्वेश्चन विचारला, पोटेन्शियल एनर्जी 0 लिहिलं, पोटेन्शियल एनर्जी 0 कुठं असायला हवी, ऍट व्हॉट पॉइंट द पोटेन्शियल एनर्जी ऑफ एन ऑब्जेक्ट मस्ट बी 0. हा जो क्वेश्चन मी तुम्हाला विचारलं की तुम्ही लगेच फ्रॅक्शन ऑफ सेकंदामध्ये मला आन्सर देणार आहात, सर दॅट पोझिशन मस्ट बी ऑन द सरफेस ऑफ अर्थ. याचा अर्थ जेव्हा आपण एखादा ऑब्जेक्ट आपल्या सरफेस वरती ठेवतो म्हणजेच हाईट h इज इक्वल टू 0 असते, तेव्हा त्याची पोटेन्शियल एनर्जी आपण 0 घेतो. म्हणजे याचा अर्थ पोटेन्शियल एनर्जी और झिरो पोटेन्शियल सरफेस वरती किती आहे 0 आहे. म्हणजे पोटेन्शियल डिफरन्स किंवा आपण त्याला ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल म्हणूया, सरफेस वरती किती आहे 0, म्हणजे 0 पोटेन्शियल पॉइंट ग्रॅव्हिटी मध्ये बघायचं गेलं कुठं आला, सरफेस वर त्याला. एक्झॅक्टली आता आपण हा 0 पोटेन्शियल पॉइंट आपण आपल्या इलेक्ट्रोस्टॅटिक्स मध्ये समजून घेऊ. बघा फॉर एक्झाम्पल मी सिंगल चार्ज साठी समजून सांगेल, तुम्ही सिंगल चार्ज साठी घेऊ शकता, सिस्टम ऑफ चार्ज साठी घेऊ शकता. सपोज हा माझ्याकडे हा सोर्स चार्ज आहे आणि हा सोर्स चार्ज आहे म्हटल्यानंतर ऑब्वियसली याच्या इन्फ्लुएन्स मध्ये काय असणार आहे, इलेक्ट्रिक पोटेन्शियल असणार आहे. मग मला विथ हेल्प ऑफ ग्रॅव्हिटी जर समजून घ्यायचं असेल तर मला 0 पोटेन्शियल हा रेफरन्स साठी पॉइंट लागणार आहे. आणि मग एक्झॅक्टली बघा याच अनालॉजीने आपण काय करतो तर या सोर्स चार्ज पासून इन्फायनाइट डिस्टन्स वरती हा पी पॉइंट घेऊया आणि कुठलाही जो सोर्स चार्ज आहे त्याच्यापासून इन्फायनाइट डिस्टन्स वरती तो पॉइंट आहे ज्या ठिकाणी आपण 0 पोटेन्शियल कन्सिडर करतो आणि याला रेफरन्स घेऊन आपण बाकीचे पूर्ण मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन्स करत असतो. लक्षात आलं असेल या तिन्ही एक्झाम्पलवरून तुमच्या लगेच लक्षात आलं असेल की 0 पोटेन्शियल म्हणजे एक्झॅक्टली काय आहे. ओके, तर मला असं वाटतं ओल्ड कन्सेप्ट आजच्या लेक्चरमध्ये क्लिअर झाले असेल, इलेक्ट्रॉन व्होल्ट क्लिअर झाला असेल, 0 पोटेन्शियल क्लिअर झालं असेल. आता आपण आज थेरॉटिकल गोष्टी होत्या, खूप सोप्या होत्या, मी थोड्याशा जास्त म्हणजे थोड्याशा म्हणण्यापेक्षा मी जरा फास्टच घेतलेलं आहे. तर आता आपण आणखी 1-2 मिनिटांमध्ये छोटीशी गोष्ट घेऊया. त्याचं कारण आहे
इलेक्ट्रिक पोटेन्शियल आणि पोटेन्शियल डिफरन्स या पॉईंटमध्ये ह्या ज्या गोष्टी आहेत इतक्या स्ट्रॉंग व्हायला हव्यात आपल्याला. त्याचं कारण आहे याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी पुढच्या नेक्स्ट चॅप्टर जे आहेत ना, करंट, इलेक्ट्रिसिटी एक्सेट्रा एक्सेट्रा, त्याच्यामध्ये यूज होणार आहे. तर बघा आता एक छोटीशी गोष्ट आपल्याला बघायची आणि ती म्हणजे हा फोर्थ पॉईंट आपण घेऊया. आपण याच्यामध्ये 2 मिनिटांचं कॅल्क्युलेशन फक्त कंपॅरिझन करणार आहोत. छोटीशी गोष्ट आहे बघा याच्यामध्ये काय करणार आहे. तर इलेक्ट्रिक पोटेन्शियल V आणि इलेक्ट्रिक फील्ड E याच्यामध्ये सिंपल कंपॅरिझन फक्त करणार आहोत आणि हे बोर्ड लेवल पेक्षा पण सोपं घेणार आहोत. एकदम बेसिक लेवल घेणार आहोत. बघा याच्यामध्ये काय करणार. साधी गोष्ट आहे. इलेक्ट्रिक पोटेन्शियल म्हटलं की तुमच्या समोर फॉर्म्युला असेल वर्क डन पर युनिट चार्ज क्यू. इथे जर पाहिलं इलेक्ट्रिक फील्ड पाहिली फोर्स पर युनिट चार्ज क्यू. लक्षात आलं असेल. याचं युनिट जर बघायला गेला जूल पर कुलॉम असेल, याचं जर बघायला गेला तर न्यूटन पर कुलॉम असेल. आता इंटरेस्टिंग गोष्ट याच्यामध्ये वर्क आणि चार्ज बोथ आर स्केलर क्वांटिटीज. दोन्हीच्या दोन्ही कशा क्वांटिटीज आहेत? स्केलर आहेत. वर्क डॉट प्रोडक्ट आहे विसरू नका, स्केलर. देयरफॉर ओल्ड और वोल्टेज दॅट इज स्केलर क्वांटिटी. आता याच्यामध्ये स्केलर आणि हा वेक्टर आहे. देयरफॉर इलेक्ट्रिक फील्ड इज वेक्टर क्वांटिटी. लक्षात आलं असेल. डायमेन्शनल अनालिसिस तुम्ही करू शकता. लक्षात आलं तर नक्कीच बाळांनो मला असं वाटतं आजचे 4 पॉईंट एकदम चांगल्या पद्धतीने एकदम सोपे होते. तुम्हाला सगळेचे सगळे कळाले असतील. तर आज आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. ओके.